किती आले चिंट्या? धाव रन येतात चल. तर आम्ही टॉस जिंकला असाव. सगळे चिल्लर गँग असा. मी एक इकडे मोठो असा आणि तिकडे थोडा वेळ नंतर तिकडे तेजगोळी आहेत त्यांच्या टीमीत. मग काय नाही लेवल होतील टीम. तर पहिली आमची बॅटिंग गेली असा. तर बघू शकता अवतार ऊन लागता. वाजले असत 5. थोडासा हा कोवळा ऊन हा पण गरम होत आलाय. तो बघा बोलल्याप्रमाणे तेजगोळीलो तो बघा तो त्यांच्याच राहत. मग चला खेळाया. तर संध्याकाळी असा आमच्या मित्रा तो म्हणजे सुशीलच्या मुलीचो पहिलो बड्डे. तर तिची तुमका गाणी ऐकायला येत असतील. तर संध्याकाळी बघूया तिकडे जाऊचा आपल्या बड्डे. आणि काल रात्री पण उशिरापर्यंत तिकडे काम करत होता. थांब रे. तर मग संध्याकाळी जाऊया आपण वाढदिवसाक. बघूया कसो साजरो केले कसो साजरो करतले. कसो साजरो करतले आपल्याला बुक भेटातच सगळे असतले. तर मग चला. मग बघा बॉल घेऊन येलो. तेच गो ऐकते खायचे आणलं. तू काधी चांगले घेऊ नको पैसे काढे ना. त्यांच्याकडनं पैसे घे आपण दिलेले नाही ते. चल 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 थोड्या वेळ मस्तपैकी खेळूया आणि आपण सगळ्यांनी संध्याकाळी भेटूया. काय बोलतं त्याच्यात? आज संध्याकाळी वाढदिवस आहे तुझ्या पुतणी सॉरी बहिणीचो चुलत बहिणीचा वाढदिवस हा. आणि ह्याच्या पण बहिणीचा वाढदिवस हा तो संध्याकाळी. चिंट्याची बहीण लागता ती. तेजसची बहीण लागता. सर्वेशची पण बहीण लागता. राकेशची पुतणी सुशीलची मुलगी. आता सगळे तुमका नाती सांगत राहून हो. तर चला मग थोडा वेळ मॅच तुमका बघू भेटा ती. संध्याकाळी आपण भेटूया. तोपर्यंत एक मॅच बघूया. षटकार लावला तो बघा. आहे ना सगळा दिसता. किती आले? तू रन मोज आहे रन मोज. विकेट होतो आणि मी बहिणाला हेच राहणार होतो ना. होता. चला सगळ्यांनी रात्री भेटा. खेळान झालेला असा आमचा. बिट्ट्यान आमची मॅच घालवलेली असा. आणि बिट्टो आता पळता कसो होतो बघा. चला रात्री भेटा आता डायरेक्ट. अनंत गुणगंधिना सुगंधरागंधेन पूजयामि तथागत. पूतधम्मद संग सुगुणकव धातो धातु गभ्ये. लंकायाजी मदीते पुरस्वरे नागलोके चतुपे. सभे पुत्र सबिंबे सकलिसे केसलोवादि धातु वंदे. सभे पुत्र प्रसभत्तनिजं बोधिचेत्यं नमामि. वंदामि चेत्यं सभ्य सर्वतिं प्रतिदितं.
शारीरिक धातु महाबोधि भूतरूपं सकलं सदा पप्प्या विश्वकल्याणकर्मधर्मकर्ता शाक्यवृत्त गौतम बुद्ध महामानव भारतरत्न परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचारांना त्यांच्या प्रतिमांना प्रथम तिवारी अभिवादन पंचमपणा दी बुद्ध सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा या मेन माणूस आहे हा त्याचा भाऊ मोठा भाऊ छोटा भाऊ ते डांबरेकर आलेले आहेत इथे हे आहेत कामगार आहे मी गवंडी कंपनी घोनसोली गिफ्ट आलेलो आहे गवंडी कंपनी काय करतास हवालदार ए कपाट ना तिकडे चला यावा साऊचं बर्थडे आहे साऊचा ह्या बघ अनारकली डिस्को चली आमच्या सावीचो काका बघा सर्वेश आपला श्रेयस चिंटू आहे लवकर उलटो काय मी थांबा तिकडे आते मी थांब आई पार्टी उलटो फिरव याचं काय काय गो आवाज दिला नव्हतो पुढच्या वर्षी फुटतोच असतात चिकट्या आकडू शायनर काय ते फोटो काढा हे बघा पाकिटातले पैसे बाहेर काढतात म्हणून गोळा झाले मानगावकर काका तर मग बर्थडे झालेलो असा आता भोजनाचा कार्यक्रम असा बघूया काय हा होय गे होय गेली ती
तन्या काय हा तन्या चिकन हा की व्हेज व्हेज हा की नॉन व्हेज हा हा काय आहे अरे चिकन हा की डाळ भात हा मी दिसत नाही कारण मी नाईट विजन मला रात्रीची एक ॲबिलिटी आहे आम्ही दिसत नाही दोघं पण चाललोय आपण वाट आपण हा हवी लावलंय स्तंभाकडे आता जेवण हाणूक जाते तर मित्रांनो चाललो आहोत आणि आता जेवण आणायला नंतर मग वाढायला तर इथे बाजूच्या घराकडेच राकेशच्या भाऊजींच्या घराकडे जेवण ठेवलेला असा टोप वगैरे भात वगैरे तर आणून जाता या असला तर मोबाईल आत पडा ब्लॉग मध्ये गेलेले आहेत इकडे भात ठेवलेलो असा 3D इफेक्ट डाळ आणि काहीतरी असला कुर्मा ना चमचे दही होते लागतील तर आपण थोडा वेळ बंद करूया आपल्याला आता भात न्यायचो आमच्या आधी मित्रांनो पाहुणे मंडळी जेवण झालेले आहेत तर आता आपल्या वाडीतली सगळे जेवण वाढणारं मंडळ जेवायला बसले हे बसा काय आता बसले जेवू भावेश वाढत कुरुमा वाढून ठेव बस इकडे भात वाढता राकेश बघ भात बघू ना वाईट थोडस किंचित बॅच अरे तू काय आणलं डाळ आणलं चला मस्त वेगळी जेवूया थोडीशी वाट बस चला जेवूया